शहर की ताजा तरीन खबरों के लिए सब्सक्राइब कीजिए EW नेटवर्क और बेल आइकॉन दबाना ना भूलिए। सत्ता में आकर किसानों से किए हुए वायदों को प्राथमिक रूप से पूरा न करने के साथ राज्य में महिलाओं पर हो रहे अत्याचार के बढ़ते मामलों को देख मौजूदा उद्धव ठाकरे सरकार का निषेध करने के लिए राज्य भर में BJP द्वारा सरकार के खिलाफ तहसीलदार कार्यालय पर निषेध आंदोलन किए गए। इसी के तहत नवी मुंबई जिलाध्यक्ष रामचंद्र घरत के नेतृत्व में तुरभे गांव में BJP कार्यालय से तहसीलदार कार्यालय तक मोर्चा निकालकर सरकार के झूठे आश्वासनों का निषेध किया गया। इस दौरान घरत सहित BJP नगर सेवक पदाधिकारी और कार्यकर्ता भी बड़ी संख्या में मौजूद नजर आए। घरत ने कहा कि इस दिशा में कदम नहीं उठाए गए तो आंदोलन और भी उग्र होगा। तो 4 महिन्याचे सरकार मध्ये त्यांनी ज्या निवडणुकीआधी ज्या घोषणा केल्या होत्या शेतकऱ्यांविषयी असतील, त्यांचा 7/12 कोरा करण्याविषयी असेल, अकाली पावसाने जो नुकसान झाला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 94 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली गेली त्या संदर्भामध्ये या महाराष्ट्राचे काँग्रेसचे भावले ठेवलेले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे बांधावर देखील गेले होते। त्यांनी तिथं स्पष्ट केलं होतं की ह्या यातना मला भगवत नाहीत आणि या यातना मला बघवत नाही, मी एक माणूस आहे आणि माणूस ही यातना बघू शकणार नाही अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मी जर सत्तेवर आलो तर ताबडतोब 25,000 मदत शेतकऱ्यांना मी हेक्टर देणार आणि 50,000 मदत ही या फळ उद्योजकांना देणार असं त्यांनी डिक्लेअर केलं होतं। पण जेव्हा ते सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर ते ताबडतोब ते शेतकऱ्यांची व्यथा विसरले, शेतकऱ्यांच्या असणाऱ्या त्यांच्या जीवनातली व्यथा त्यांना नीट आता बघवत नाही, आता त्यांना बघावशी वाटत नाही अशा पद्धतीचं रूप त्यांनी बदललेलं आहे। आणि ह्या 4 महिन्यामध्ये शेतकऱ्यांनंतर वाऱ्यावर सोडलेलेच आहेत, पण ह्या 4 महिन्यामध्ये जवळजवळ 10 ठिकाणी इंगोटणीच्या एका प्राध्यापिकेवर पेट्रोल टाकून जाळण्यात आली, नाशिकमध्ये काही बलात्कार झाले, नागपूर असेल, पुणे असेल, अशा अनेक ठिकाणी 10 ठिकाणी या 4 महिन्यामध्ये मोठे मोठे प्रसंग महिलांवर आले। त्यातल्या 4 महिला मृत्यूमुखी पडल्या, 6 महिला आयुष्यातून उठल्या गेल्यात। अशा प्रकारचं कृत्य महाराष्ट्रात चालू असताना यांचे मंत्री आपापल्या ठिकाणी जाऊन सत्कार सोहळे करतायत, बंगले नटवतायत, बंगल्यांना रिवेशन करतायत अशा पद्धतीचे हे सरकार आहे। आणि मध्ये त्यांनी बोललं होतं की हे गरिबांचं सरकार आहे, एकही मंत्री अब्जाधीश आहेत, एकही मंत्री असा गरीब त्यांनी ठेवलेलं नाही, सगळे मंत्री अब्जाधीश आहेत, सगळे मंत्री दरोडेखोर आहेत अशा पद्धतीचे मंत्री आहेत। जे भाजीचे व्यवसाय करत होते त्यांचे बंगले असतील, नाशिकचे त्यांचे फार्म हाऊस असतील, पवार घराण्याचे कित्येक सगळ्या भावंडाच्या प्रॉपर्टी असतील, म्हणजे हे महाराष्ट्रात दरोडे टाकले, दरोडेखोर सत्तेवर आलेत आणि ह्या दरोडेखोरांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी महिला असतील, शेतकरी असतील, येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या समोर येऊन एक आंदोलन अशा प्रकारचे करून या सरकारला खाली पाडण्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे। दिल्यानंतर इथल्या सरकार ऑफिसरनी मला आश्वासन दिलं की हे तुमचं निवेदन मी शासना दरबारी पाठवेन आणि त्यांच्याकडून उत्तराची अपेक्षा करेन आणि जसं त्यांचं उत्तर येईल ते उत्तर आपल्यापर्यंत पोहोचवेन असं त्यांनी मला सांगितलं आहे। जर ह्या 1 महिन्यामध्ये याच्यावर काही उत्तर आलं नाही तर पुन्हा एकदा धरणे आंदोलन करण्याचा इशारा मी त्यांना आता देऊन आलो आहे। अशा पद्धतीचं आमचा हा आजचा धरणे आंदोलन इथे संपुष्टात आलं। ब्युरो इनपुट EW नेटवर्क।